जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हॅलो, हाय स्टुडंट, हाऊ आर यू? वेलकम टू माय चॅनल. प्रिवियस व्हिडिओमध्ये आपण बेसिक अकाउंटिंग ज्या काही कन्सेप्ट आहेत याला आपण स्टार्ट केलेलं होतं. त्याच्यामध्ये आपण ट्रान्झॅक्शन म्हणजे काय, ट्रान्झॅक्शनमध्ये किती टाईप्स पडतात, मग त्याच्यामध्ये मॉनिटरी ट्रान्झॅक्शन असतील, नॉन मॉनिटरी ट्रान्झॅक्शन असतील, एंट्री म्हणजे काय किंवा नॅरेशन म्हणजे काय आणि गुड्स म्हणजे काय, त्याचबरोबर कॅपिटल म्हणजे काय आणि ड्रॉइंग्स म्हणजे काय, त्याचबरोबर डेटर्स आणि क्रेडिटर्स ह्या ज्या काही कन्सेप्ट आहेत या देखील कन्सेप्ट आपण क्लिअर केलेल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये जो काही बिझनेस रन करत असताना जो काही एक्सपेंडिचर बिझनेसला करावा लागतो, म्हणजे जो काही खर्च करावा लागतो, या खर्चा म्हणजे काय किंवा खर्चाचे किती प्रकार आहेत, त्याचबरोबर डिस्काउंट म्हणजे काय, डिस्काउंटचे किती प्रकार आहेत, यावर आपण काय करणार आहोत, डिस्कस करणार आहोत. पण त्याही आधी अजूनही जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. सो लेट्स स्टार्ट. बघा, एक्सपेंडिचर अँड टाईप्स ऑफ एक्सपेंडिचर बघत असताना मुळात एक्सपेंडिचर म्हणजे काय हे आधी कळणं खूप महत्त्वाचं आहे. तर ॲन अमाऊंट स्पेंड बाय द बिझनेस फॉर एनी कन्सिडरेशन रिसिव्ड बाय बिझनेस इज कॉल्ड एक्सपेंडिचर. एक्सपेंडिचर म्हणजे काय, तर व्यवसाय रन करत असताना असो किंवा व्यवसाय चालवत असताना असो, दीर्घ काळापर्यंत जर उत्पन्न मिळवायचं असेल तर त्याच्यासाठी आत्ता जो काही खर्च करावा लागतो तुम्हाला, तर त्या खर्चाला आपण काय म्हणणार आहोत, तर एक्सपेंडिचर असं म्हणणार आहोत. तर अशा खर्चाचे पुढे 3 टाईप्स पडलेले आपल्याला दिसून येतात. त्यातील पहिला जो काही आहे तो म्हणजे कॅपिटल एक्सपेंडिचर, यालाच आपण भांडवली खर्च असं म्हणणार आहोत. भांडवली खर्च म्हणजे काय, तर दिस एक्सपेंडिचर इज इन्कर्ड टू एक्वायर फिक्स्ड असेट और टू इन्क्रीज द व्हॅल्यू ऑफ फिक्स्ड असेट. इट गिव्स द बेनिफिट फॉर अ लॉंग पिरियड ऑफ टाईम अँड इट इज नॉन रिकरिंग इन नेचर. कॅपिटल एक्सपेंडिचर म्हणजे काय, तर कोणतंही कारण असो, अशा कोणत्याही कारणामुळे व्यवसायाला कोणत्याही प्रमाणात म्हणजे किंवा काहीही प्रमाणात असो प्राप्ती मिळत असेल किंवा इन्कम प्राप्त होत असेल तर व्यवसाय त्या संबंधित राशीचं म्हणजेच जी काही अमाऊंट इन्कमच्या स्वरूपात मिळणार आहे, ही इन्कमच्या स्वरूपात मिळणारी अमाऊंट ज्या वेळेला पे करते त्यावेळेला जी अमाऊंट पे करत असते त्यालाच आपण काय म्हणणार आहोत, तर एक्सपेंडिचर असं म्हणणार आहोत किंवा खर्च असं आपण म्हणतो. आणि हा जो काही एक्सपेंडिचर आहे, हा जो काही खर्च आहे, हा स्थिर संपत्ती मिळवण्यासाठी, ज्याला आपण फिक्स्ड असेट आपण म्हणतो, ही फिक्स्ड असेट मिळवण्यासाठी किंवा फिक्स्ड असेटच्या मूल्यामध्ये वाढ करण्यासाठी जो काही खर्च होत असतो यालाच आपण काय म्हणणार आहोत, तर कॅपिटल एक्सपेंडिचर असं म्हणणार आहोत. आणि असा हा खर्च किंवा एक्सपेंडिचर हा दीर्घ काळापर्यंत लाभ देणारा, म्हणजे दीर्घ काळापर्यंत बेनिफिट मिळवून देणारा आणि पुन्हा पुन्हा न उद्भवणाऱ्या स्वरूपाचा असा हा खर्च असतो. असा जो काही खर्च आहे की जो दीर्घ काळापर्यंत लाभ प्राप्त करून देतो आणि पुन्हा पुन्हा म्हणजेच वारंवार अशा प्रकारचा खर्च करावा लागत नाही, अशा प्रकारच्या खर्चाला आपण कॅपिटल एक्सपेंडिचर असं म्हणणार आहोत. फॉर एक्झाम्पल, परचेस ऑफ मशिनरी, एक्सटेन्शन ऑफ बिल्डिंग असेल किंवा परचेस ऑफ कम्प्युटर असेल, अशा मशिनरी किंवा अशी जी काही असेट आहे ती खरेदी करत असताना तिचा वारंवार खर्च करावा लागत नाही. जसं आपण कारखान्यामध्ये जर मशिनरी खरेदी केली तर ती मशिनरी एकदाच आपण खरेदी करतो, वारंवार रोजच्या रोज असं असेट आहे ती खरेदी आपण करत नाही. त्यामुळे वारंवार न निर्माण होणाऱ्या खर्चाला आपण काय म्हणणार आहोत, तर भांडवली खर्च, ज्यालाच आपण कॅपिटल एक्सपेंडिचर असं आपण म्हणतो. नेक्स्ट जो काही टाईप आहे एक्सपेंडिचरमधला तो म्हणजे रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. रेव्हेन्यू एक्सपेंडिचर इज अन एक्सपेंडिचर फ्रॉम विच नो future benefit is expected but having immediate or short term benefit may be less than 1 year. It does not increase profit earning capacity of an organization. These are normal day-to-day operating expenses of a business organization and appear on the debit side of trading account, profit and loss account. महसुली खर्च, ज्याला आपण रेव्हेन्यू एक्सपेंडिचर असं म्हणतो, तर रेव्हेन्यू एक्सपेंडिचर म्हणजे काय, त्यालाच आपण महसुली खर्च म्हणजे काय, तर ज्या खर्चापासून भविष्यामध्ये नफा मिळण्याची कोणत्याही प्रकारची अपेक्षा असत नाही, पण असे खर्च ताबडतोब म्हणजे इमिजिएट आणि अल्प कालावधीमध्येच म्हणजे 1 वर्षाच्या आत नफा प्राप्त करून देण्याची शक्यता जर वर्तवत असेल तर अशा खर्चाला आपण काय म्हणणार आहोत, तर रेव्हेन्यू एक्सपेंडिचर असं म्हणणार आहोत. आणि असा खर्च हा संघटनेची म्हणजे संबंधित व्यवसाय संस्थेची लाभ प्राप्त करण्याची जी काही क्षमता आहे ही क्षमता अजिबात वाढवित नाहीत.
आणि हा व्यवसाय किंवा संस्था ही संचालनासाठी प्रत्येक दिवशी होणारा एक सर्वसामान्य खर्च म्हणून संबोधला जातो. आणि अशा प्रकारचा रेव्हेन्यू एक्सपेंडिचर हा व्यापार लेखा किंवा लाभालाभ लेखाच्या नावे बाजूवर दर्शवितात. म्हणजे जे काही हिशेब लेखनाचं आपण काम करत असतो ज्या पुस्तकात, त्याच्या डेबिट साईडला हा रेव्हेन्यू एक्सपेंडिचर काय केला जातो, नोंदविला जातो. फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर रेंट पेड, सॅलरी पेड किंवा वेजेस पेड. रेंट म्हणजे भाडं देणं असेल किंवा पगार देणं असेल, मजुरी देणं असेल, अशा प्रकारचे जे काही वारंवार करावे लागणारे खर्च आहेत यांनाच आपण रेव्हेन्यू एक्सपेंडिचर असं आपण म्हणतो. नेक्स्ट जो काही टाईप आहे तो म्हणजे डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर. यालाच आपण मराठीमध्ये अस्थगित महसूल खर्च असं आपण म्हणतो. An expenditure which is basically revenue in nature but benefit of which is not exhausted within 1 year is called as deferred revenue expenditure. Such expenditure is written off over number of years. Such return of amount is shown on debit side of profit and loss account and unwritten amount is shown on asset side of the balance sheet. अस्थगित महसूल खर्च ज्याला आपण डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर असं म्हणतो, तर असा खर्च म्हणजे कोणत्या स्वरूपाचा खर्च आहे, तर अशा स्वरूपाचे खर्च की जे मूलतःच महसुली स्वरूपाचे असतात, परंतु ज्यांचा नफा हा एका वर्षाच्या आत पूर्णपणे उपयोगी आणता येत नाही. म्हणजे एका वर्षामध्ये तो बेनिफिट मिळतोच, पण पुढे वारंवार म्हणजे अनेक वर्षापर्यंत असेल, 2-3 वर्षापर्यंत असेल, 4-5 वर्षापर्यंत असेल, आत्ता केलेला खर्चाचा जो काही बेनिफिट आहे हा एका वर्षापेक्षा जास्त वर्षापर्यंत बिझनेसला प्राप्त होत असतो. आणि अशा खर्चांना उत्पन्न दिसणारे महसुली स्वरूपाचे खर्च असे संबोधले जात असते. त्यामुळे अशा प्रकारचे जे काही खर्च आहेत हे काही वर्षानंतर अपलेखित केले जातात. आणि असा अपलेखित केलेला जो काही खर्च आहे ज्याला आपण डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर असं म्हणतो, तर असे खर्च हे लाभालाभ लेख्याच्या नावे बाजूला दर्शवित असतात. म्हणजेच प्रॉफिट अँड लॉस अकाउंट असेल असं आपण म्हणतो किंवा ट्रेडिंग अकाउंट असेल, या अकाउंटच्या डेबिट साईडला अशा प्रकारचा खर्च काय केला जातो, नोंदविला जातो. आणि अपलेखित न केलेला खर्च हा ताळेबंदाच्या म्हणजेच बॅलन्स शीटच्या असेट साईडला काय केला जातो, दर्शविला जातो. फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर जास्त केलेला जो काही जाहिरातीवरचा खर्च आहे की तो डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर आपण संबोधतो, किंवा जास्त केलेला लिगली एक्सपेन्सेस आहे, कायदेशीर खर्च आहे, हा देखील डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचरमध्ये मोडत असतो. जसं या ठिकाणी एक्झाम्पल तुम्हाला सांगितले की हेवी एक्सपेंडिचर ऑन ॲडव्हर्टायझिंग अँड हेवी लिगल एक्सपेन्सेस, हे जे काही 2 खर्च आहेत त्याला आपण काय म्हणणार आहोत, तर डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेंडिचर असं आपण म्हणणार आहोत. त्यानंतर ज्या काही महत्त्वाच्या कन्सेप्ट या ठिकाणी आपण बघणार आहोत त्या म्हणजे कॅश डिस्काउंट अँड ट्रेड डिस्काउंट. आता डिस्काउंट ही संकल्पना आपल्याला ओरली माहिती आहे की कॅश डिस्काउंट म्हणजे काय आणि ट्रेड डिस्काउंट म्हणजे नक्की काय. तर डिस्काउंट इज अ कन्सेशन ऑर अलाउन्स गिवन बाय द सेलर टू परचेसर. डिस्काउंटचा अर्थ काय, तर ज्याला आपण मराठीत कसर या शब्दाने ओळखतो. डिस्काउंट हा विक्रेत्याने ग्राहकाला दिलेली एक सवलत किंवा सूट असते. मग त्याच्यामध्ये 2 टाईप्स डिस्काउंटचे पडलेले आपल्याला दिसून येतात. एक म्हणजे कॅश डिस्काउंट आणि दुसरा म्हणजे ट्रेड डिस्काउंट. इट इज अन अलाउन्स गिवन अँड कॅटलॉग प्राइस और लिस्ट प्राइस ऑफ गुड्स. दिस discount is allowed at the time of purchase or sale of goods. Value of goods purchased or sold recorded is net value payable. That's it. After deduction of amount of trade discount allowed, if goods of rupees 1000 are sold at 5% trade discount, the value of goods that will be recorded will be rupees 950, both by the purchaser and the seller, and not rupees 1000. Hence, trade discount does not appear in the books of accounts separately. आता या ठिकाणी ट्रेड डिस्काउंट म्हणजे काय आपण बघणार आहोत. तर ट्रेड डिस्काउंटलाच आपण काय म्हणतोय मराठीत, तर व्यापारी कसर किंवा व्यापारी सवलत असं आपण म्हणतो. तर व्यापारी कसर ही वस्तूंच्या विक्रीच्या वेळी वस्तूंच्या किमतीमधून कमी केलेली जी काय अमाऊंट आहे, या कमी केलेल्या किमतीलाच किंवा अमाऊंटला आपण काय म्हणणार आहोत, तर ट्रेड डिस्काउंट असं म्हणणार आहोत. आणि ही जी काही डिस्काउंट आहे, हा जो काही कसर आहे, हा विक्रेत्यांना वस्तूंच्या छापील किमतीमध्ये वस्तूंची विक्री करताना हा नफा मिळवून देण्यासाठी मदत करत असतो. त्यालाच आपण ट्रेड डिस्काउंट किंवा व्यापारी कसर असं आपण म्हणतो. आणि म्हणून व्यापारी कसरीची लेखापुस्तकामध्ये नोंद करून ठेवणं गरजेचे असत नाही. कारण असा जो काही डिस्काउंट आहे, म्हणजे ज्याला आपण ट्रेड डिस्काउंट म्हणतोय,
या ट्रेड डिस्काउंटची वस्तूंच्या विक्रीच्या वेळी वस्तूच्या किमतीमधून जी काय राशी असेल किंवा जी काय अमाऊंट कमी केलेली असते, या कमी केलेल्या अमाऊंटलाच आपण काय म्हणतोय तर ट्रेड डिस्काउंट असं आपण म्हणतो. आणि हा ट्रेड डिस्काउंट विक्रेत्यांना वस्तूंची जी काय छापील किंमत असते, या छापील किमतीमधून वस्तूंची विक्री करताना जो काही नफा मिळवून देण्यासाठी हा डिस्काउंट काय करतोय तर मदत करत असतो. आणि म्हणून ट्रेड डिस्काउंटची लेखापुस्तकामध्ये नोंद करून ठेवणं गरजेचे असत नाही. दुसरा जो काही डिस्काउंटचा टाईप आहे तो म्हणजे कॅश डिस्काउंट, ज्याला आपण रोख कसर किंवा रोख सवलत असं आपण म्हणणार आहोत. इट इज द अमाऊंट डिडक्टेड फ्रॉम द फायनल अमाऊंट ड्यू ॲट द टाइम ऑफ रिसिप्ट. इट इज द कन्सेशन गिवन फॉर इनकरेजिंग प्रॉम्प्ट पेमेंट. It is given either for the spot payment or for payment within a specific period. Cash discount is calculated after deducting trade discount since it is loss to the seller and gain to the buyer. Cash discount appears in the books of accounts. रोख कसर म्हणजे काय तर अशा प्रकारची अमाऊंट आहे किंवा अशा प्रकारची रक्कम आहे की जी रोख राशी घेतेवेळी कमी करून घेतलेली असते. शोधन करण्यासाठी किंवा ज्यावेळेला आपण वस्तू खरेदी करतो आणि त्या वस्तू खरेदी करताना ज्यावेळेला त्या वस्तूची किंमत आपण पे करत असतो त्यावेळेला प्रोत्साहन मिळावं म्हणून दिलेली ही जी काही सूट आहे किंवा जी काही सवलत आहे की जी प्रत्यक्ष रक्कम देतेवेळी किंवा काही कालावधीमध्ये रक्कम घेतेवेळी अशा प्रकारची जी काही सूट दिली जाते, या सुटीलाच आपण काय म्हणणार आहोत रोख कसर, ज्यालाच आपण कॅश डिस्काउंट असं आपण म्हणतोय. कॅश डिस्काउंट ही काय असते तर व्यापारी कसर म्हणजे ट्रेड डिस्काउंट दिल्यानंतर कॅश डिस्काउंटचा हिशोब केला जात असल्यामुळे रोख कसर म्हणजे कॅश डिस्काउंट ही विक्रेत्याचे नुकसान आणि ग्राहकाचा फायद्याची गोष्ट ठरत असते. आणि या कसरीची म्हणजेच कॅश डिस्काउंटची नेहमीच लेखापुस्तकामध्ये कंपल्सरी नोंद केली जात असते किंवा ही नोंद कॅश डिस्काउंटची जी काय आहे ही करणं अनिवार्य असतं. मात्र ट्रेड डिस्काउंटची लेखापुस्तकामध्ये नोंद करणं गरजेचं असत नाही. मात्र कॅश डिस्काउंटची लेखापुस्तकात नोंद करणं, एंट्री करणं अतिशय अनिवार्य आणि गरजेचं असतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक्सपेंडिचर म्हणजे काय आणि एक्सपेंडिचरचे किती टाईप्स आहेत, त्याचबरोबर कॅश डिस्काउंट म्हणजे काय आणि ट्रेड डिस्काउंट म्हणजे काय यावरती आपण सविस्तर डिस्कस केलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. थँक्यू. टेक केअर. जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.